बघता बघता लाईन द्यायची. चिकनी चिकनी दिसाया देखणी काळा मासळी कुतवली. या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली. या मामाच्या पोरीला एका झटक्यात पटवली. बिल्डिंग मधली पोरं ही सगळी मामाच्या पोरीला चिडवाया लागली. बिल्डिंग मधली पोरं ही सगळी, बिल्डिंग मधली पोरं ही सगळी मामाच्या पोरीला चिडवाया लागली. जाणून बुजून एकनाथानं गावामध्ये बोंब उठवली. या मामाच्या पोरी